नमस्कार, प्रणिताज रेसिपी मराठीमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत। तर आज आपण दिवाळी विशेष मौसूत असे बिनपाकाचे अगदी तोंडात विरघळणारे रवा लाडू बनवत आहोत। हे लाडू इतके मौसूत होतात, अगदी पेढ्याप्रमाणे अगदी तोंडात विरघळणारे तयार होतात। बघू शकता किती सॉफ्ट असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे। करायला फार सोपे आहे, फारसा वेळ लागत नाही आणि ज्यांना पाकाचे लाडू जमत नाही त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे। सोबतच हे लाडू अगदी परफेक्ट तयार होण्यासाठी 5 टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा। चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूया। पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब नक्की करा। तर हे मौसूत असे रवा लाडू बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो रवा घेतलेला आहे। तर रवा 2 प्रकारचा मिळतो, एक जाड आणि बारीक। तर आपल्याला या लाडू बनवण्यासाठी बारीक रवा हवा आहे। या प्रकारे बघा, छान असा बारीक असा। आणि वाटीच्या प्रमाणात जर सांगायचं झालं तर हा अर्धा किलो रवा 2 वाट्या आहे आणि या अर्धा किलो रव्यापासूनच आपले 1 किलोचे परफेक्ट असे लाडू तयार होतात। अर्धा किलो रव्यासाठी इथे मी 400 ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे। वाटीच्या मापाने सांगायचं झालं तर इथे 2 वाटी रव्यासाठी आपण 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे। हवं तर आपण जाड साखर सुद्धा घेऊन ती मिक्सरमधून बारीक करून यासाठी गाळून वापरू शकता। आपल्याला जर गोड थोडं जास्त आवडत असेल तर थोडी 1 पाव वाटी साखर आपण यामध्ये जास्त सुद्धा घेऊ शकता। रवा भाजण्यासाठी आपण इथे घेतलेला आहे साधारण 150 ग्रॅम तूप, म्हणजे अर्धी वाटी तूप घेतलेला आहे। हे लाडू बनवण्यासाठी आपण साजूक तुपाच्या ऐवजी डालडा सुद्धा घेऊ शकता। तर पहिल्यांदा आपण रवा भाजूया। त्यासाठी आपल्याला गॅसवर एक पॅन गरम करून घ्यायची आहे। थोडी खोलगट अशी मोठी पॅनच वापरायची रवा भाजायला। त्यामध्ये आपण घेतलेल्या तुपापैकी थोडं तूप घालून घेतलेलं आहे। तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे रवा। रवा अगदी मंद आचेवर आपल्याला भाजायचा आहे। इथे माझी कढई मोठी असल्यामुळे मी पूर्ण अर्धा किलो रवा घातलेला आहे। जर कढई छोटी असेल तर 2 बॅचेसमध्ये तुम्ही हा रवा भाजून घेऊ शकता। याप्रमाणे आपल्याला अगदी मीडियम गॅसवर हा रवा शांततेत भाजून घ्यायचा आहे। रवा कसा भाजला जातो यावरच आपल्या लाडूची चव अवलंबून असते। आपण जर अगदी भराभर मोठ्या गॅसवर रवा भाजला तर तो जळतो आणि मग लाडूचा रंगसुद्धा बदलतो आणि लाडूची चवसुद्धा बदलते। रवा छान असा अगदी प्रत्येक आतपर्यंत भाजला जाण्यासाठी तूप आपल्याला स्टेप बाय स्टेपच घालायचं असतं। जर आपण एकाच वेळेस तूप घातलं तर रवा नीट भाजला जात नाही। रवा भाजायला साधारण 7 ते 8 मिनटं झालेले आहेत। तर यावेळेस आपल्याला उर्वरित तुपातील आणखी थोडं तूप घालायचं आहे। तर याच पद्धतीने आपण हा रवा थोडं तूप घालून भाजून घेणार आहोत। हा रवा भाजण्यासाठी आपल्याला साधारण 15 ते 20 मिनटं सहज लागतात। आपण हा अगदी लो गॅसवर भाजायचा आहे। हळूहळू रवा जसजसा भाजला जाईल तसतसा रव्याचा रंगसुद्धा बदलतो। बघा, साधारण 20 मिनटं आता झालेले आहेत। रव्याचा पूर्णपणे रंग चेंज झालेला आहे आणि छान असा सुवाससुद्धा रव्याचा सुटलेला आहे। तर यावेळेस आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हा रवा आपल्याला एकसारखा चांगला हलवून घ्यायचा आहे। आता यामध्ये आपण घालूया घेतलेली पिठी साखर। रवा थोडा गरम असतानाच आपल्याला ही पिठी साखर घालायची आहे। अगोदर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे, त्यानंतरच आपल्याला पिठी साखर घालायची आहे। यातच मी 1 मोठा चमचा वेलची पूडसुद्धा घातलेली आहे। वेलची पूड ऑप्शनल आहे, पण वेलची पूडमुळे रव्याच्या लाडूची चव खूप छान येते। हवं तर आपण यामध्ये बारीक केलेले ड्रायफ्रूटसुद्धा यावेळेस घालू शकता। आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे। गॅसवर जमत नसेल तर आपण खाली काढून व्यवस्थित एक साधारण 3 ते 4 मिनिटांपर्यंत हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। पिठी साखरमध्ये काही गोळे झालेले असतात तर ते सुद्धा आपल्याला या चमच्याच्या मदतीने व्यवस्थित असे मोडून घ्यायचे आहेत। अशा प्रकारे आपल्याला पिठी साखर आणि रवा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे। बघू शकता यामध्ये आपल्याला एकही साखरेची गुठळी दिसत नसेल। आता हा रवा अशा प्रकारे आपण व्यवस्थित असा मिक्स करून आणि एकसारखा करून एक झाकण ठेवून साधारण आपल्याला 1 तासापर्यंत असा झाकून ठेवायचा आहे। बघा, 1 तास झालेला आहे। बघा, मिश्रण छान असं थंड झालेलं आहे। तर यावेळेस आपण लाडू बांधू शकता, परंतु हे लाडू आपल्याला करकरीत लागतात आणि छान असे बांधल्यासुद्धा जात नाही। तर त्यासाठी तुम्हाला इथे मी एक छान अशी युक्ती सांगणार आहे।
हे लाडूचं मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि साधारण एक 10 ते 12 सेकंद मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे। यामुळे काय होतं की मिक्सरच्या भांड्याला फिरवताना हे मिश्रण थोडं गरम होतं आणि त्यामुळे आपण जे तूप यामध्ये वापरलं आहे तर ते थोडंसं वितळतं, मेल्ट होतं आणि त्यामुळे छान असा ओलसरपणा या मिश्रणाला येतो आणि त्याचमुळे हे लाडू छान असे बांधले जातात, वळले जातात आणि अगदी जिभेवर ठेवताच तोंडात विरघळणारे बनतात। तुम्ही बघत असाल मिश्रण अगदी मऊसूत झालेलं आहे, अगदी पेढ्यांच्या मिश्रणाप्रमाणे झालेलं आहे। तर या पद्धतीने इथे मी सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घेतलेलं आहे। छान असं ओलसर हे मिश्रण तयार झालेलं आहे। यावेळेस सुद्धा तुम्ही याचे लाडू वळू शकता, परंतु त्याला छान असा शेप येणार नाही, म्हणून आपण साधारण 1 ते 1.5 तासापर्यंत हे मिश्रण असं झाकून ठेवायचं आहे। म्हणजे काय होईल की ही जी पिठी साखर आहे ती रव्यामध्ये छान अशी मुरेल आणि मिश्रणातील जे तूप आहे ते सुद्धा थोडंसं घट्ट होईल, थिजेल, त्यामुळे लाडू आपले छान असे वळले जातील। 1 तासानंतर बघा मिश्रण छान असं थंड झालेलं आहे, मस्त असं सेट झालेलं आहे, बघू शकताय। आता याचे लाडूसुद्धा छान वळले जातात। आता आपल्याला ज्या आकाराचा लाडू हवा, छोटा मोठा, त्यानुसार आपण सारण घ्यायचं आहे आणि छान असे गोल असे लाडू वळून घ्यायचे आहेत। अगदी सहज वळले जातात आणि खूप छान असे मऊसूत होतात। ज्यांना कोणाला तुम्ही हा लाडू खायला देणार ते अगदी ओळखूच शकणार नाही की हा रव्याचा लाडू आहे, इतका हा मऊसूत आणि सॉफ्ट बनतो, अगदी पिठीच्या लाडवाप्रमाणे किंवा मैद्याच्या लाडवाप्रमाणेच वाटतो। आता या पद्धतीने इथे मी मीडियम साईजचे लाडू वळून घेणार आहे। आपल्याला हव्या त्या आकारात आपण लाडू वळू शकता आणि सजावटीसाठी सुद्धा आपण बदाम, काजू किंवा मनुका, पिस्ते काहीही वापरू शकता आणि नाहीही वापरलं तरीही सुद्धा हे लाडू असेही खूप चवीला अप्रतिम लागतात। तर या ठिकाणी माझे मीडियम साईजचे 12 लाडू तयार झालेले आहेत। जर आपण थोडी छोटी साईज घेतली तर नक्कीच 18 ते 20 लाडू या अर्धा किलोच्या रव्यापासून म्हणजे 1 किलोमध्ये बनू शकतात। तर इथे तयार आहे आपले मऊसूत अगदी तोंडात विरघळणारे रवा लाडू। फार अशी सोपी रेसिपी आहे। या 5 गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या, नीट लक्षात ठेवल्या तर तुमचे लाडूसुद्धा याप्रमाणे अगदी मऊसूत होतील। तर आहे ना छान असा पर्याय पाकाच्या लाडूला। अगदी पाकाच्या लाडूपेक्षाही चविष्ट आणि मुरलेले असे हे लाडू लागतात। तर आजची ही लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। त्याचबरोबर अशाच वेगवेगळ्या दिवाळी स्पेशल रेसिपीज पाहण्यासाठी आपले चॅनल प्रणिताज रेसिपी मराठीला जरूर सबस्क्राईब करा। तर आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद। सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा। तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा उपयुक्त रेसिपीमध्ये। धन्यवाद।